देवा खंयची जन्माची पाप केलं मग भोगू लागला रे देवा. दिवस वयता वयता अनुष्का तब्येत बिघडते असा लग्न दुसऱ्या दिवसा शीक पडिले. आज जवळ जवळ 1 महिना जाते येलो तरी सुद्धा तसेच असा. स्वतः गावाकडे सुद्धा समावले ना. जानकी सोन गेला तर मागाला खुशीसाठी हाव तडपडते असा. ते गेल विरा असा जायना म्हण ये घर ये वैभव पुरत ते का दिले तरी सुद्धा मागेल अनु अशांत किद्या रे देवा अशांत किद्या. कित चल्ला है अनु लग्न झाला पण तू कहा पळते असा. तू मने वाचन होता अश केला कशी जातात ते अनु कशी जातात ते अनु. पहिले सगळे विसन वाच अनु पहिले सगळे विसन वाच. आता नवीन जीवनाची सुरुवात कर अनु. अनु हा तुझकडे उलयता अनु तुझकडे उलयता. तू काहीच कित्या उलयत ना. किती उलो पप्पा उलयत काय ना सगळं झालं. आता नवीन पर्व सुरू झालं बघायचे मनात एक समाधान जातं. मग जन्मदाता अपमान न करता सगळ्या शब्दात किंमत देऊन त्याच्या मनाप्रमाणे लगेच जाते. मग हे जीवन अर्पण पण सांग आधीच घात केलाय घात केला. मग माफ कर अनु पण हा व घेतील निर्णय फक्त तुझे सुखासाठी तुझे सुखी संसारासाठी. आमच्या आवड बापू झाल तरी पोराक बरेच चित्ते राहतात. आणि फक्त तुका एकच सांगता अवाय बापू जिवंत आजपर्यंत तेमगेल किंमत पोराक कळना आणि तेमी मेल नंतर तेमगेल मोल केन्नाच तोलू जायना केन्नाच तोलू जायना. अनुष्का आमगे लग्न जाऊन जवळ जवळ 1 महिने झालो. माझ्याकडे 1 दिवस प्रेमान 1 वर्ष उरलं ना. अशा हांवें कितें चूक केला म्हण. अनुष्का ही शिक्षा म्हाका एक पटेत मागीर मिटयेत येवन म्हाका आय लव यू म्हण प्रिये आय लव यू म्हण. तुगे प्रेम
नंदन सजनी तुगे प्रेमान मन हे गेले भुल एक तुगे पडून आयलो मगल प्रेमाचे तू किरण मगल प्रेमाचे तू किरण देवा फक्त स्वप्नातच अनुष्कावर प्रेम करचे आहे अनुष्का असे माझ्याकडे कित्या वागता म्हणून तुका निकाल काढूकूच जाय अनुष्का अश करो कारण तीच म्हण सोडून काढू जाय अनुष्का ए अनुष्का सांग अनुष्का लग्न झाला तर तू माझ्याकडे कित्या उरले ना ह्याचे उत्तर हा तुमचं देऊ शकता कारण मग या स्थिती खाऊच कारणीभूत असा अनुष्का लेडीज वेडिंग चालू असताना आमच्या लवकर तुका एक गिफ्ट देऊन गेलो आणि त्या गिफ्टा वेळ नाव वाचून तू भिवन गडबडत माझ्यात पडले हांव शांत आशिल्लो पण त्या टायमार तू बेशुद्ध जावन सकल पडले खरं सांग अनुष्का त्या गिफ्टार नाव आशिल्ल्या कोणाल ते कोण तो व्यक्ती अनुष्का तुगे ही बेचैनी तुगे हे शिकवण हे मौनताचं कारण बहुत तो गिफ्ट दिला व्यक्ती असा मका वरतो प्रयत्न कर अनुष्का मका वरतो प्रयत्न कर अनुष्का तुगे घो म्हणनी एक दोस्त पण तरी सांग कोणतो व्यक्ती स्वतः दैवा दोष ठेवलो भग्म प्रेमी एकदा त्याच्या जीव संकटात घाल मागे लबरी वाचेल देव मनुष्य असेल तो 4 वर्षेपर्यंत एकच क्लासा असून सुद्धा मान वर करून पळेल नसेल ते हायच ते काही प्रेमात पडला हायच ते लग्नाच वचन दिलं आणि अखेरीस हायच ते कल्पत ठरलं अश्वी हायच ते खोसलं सगळे सगळ्यात दुसरी कोणी म्हणला मगे बदला घे मग सर्वनाश करत असेल तो पण मला हेच कळलं तुझे तो रक्षण करता आशिल्लो तो मनापासून प्रेम करताला तुझे तुझे त्याला लग्नाचे वचन दिले तर तू लग्न कित्याक जाल्ला ते बरोबर कारण तो एक लबारीस म्हण निष्कुला जन्मा येईल पप्पा ह्या लग्नात विरोध केला कारण वडिला वली प्रेमात नात्यात वचना पायात हाय आमच्या पवित्र प्रेमाक तिलांजली दिली हाय जीवन बर्बाद करते गेला स्थित बर्बाद केले कसलो निर्णय घेत केला अनुष्का निर्णय लग्न मागे लग्न झाले लग्नात होम कुंडलात हाय मागेल बली स्वतः दिली आता खेच निर्णय अगदी निश्चय निर्णय आत्महत्या आत्महत्या आत्महत्या
शिवराम मेळना म्हण काय बेजारना पण तू त्या आदित्या बी मेळना म्हण मागीर मन खूप आनंद झालाय तू अश्वितावर लंजन तडपडते असा काय बहन बोल बोल साहेब तू आदित्या फार उडेत म्हणून सांगून गेलो महिनभर हा समजल की तू मुंबई सोडून परत येईल समजल खास काम असं म्हणून गेलो दोस्त काम बी झालं ना आणि पैसे बी खतम अरे हो वेदांत आजपर्यंत पैशाचे काही काळजी असं दिलदार दोस्त असं म्हणणार माका भिवची काहीच गरज ना आणि गावात नवीन किती घटना भरपूर घडला ते बी मागील मनासारखे महत्वाची गोष्ट म्हणल्यार त्या हरामखोर शिवरामाने चाललेले लग्न किती लग्न झाले ते बी कोणावर त्या हरामखोर शिवरामाला वाचो दुबई आशिल्लो अश्वितावर लग्न तो नालायक आदित्य सपन पळयते आशिल की अनुषावर लग्न जावन करोडाचे आस्तीचे वारसदार जातलो म्हणून शिवरामान लग्नाचो विरोध केलो आणि अनुष्कान निर्णय बदल पडले आदित्य आता जन्माक आयल्यावरचे असा जाल तशें जावन गेल दोस्त नशिबात अशी ते कोणाकूच चुकयेल ना जाल ते बरोबर जाल साहेब आमगेले हडले मार कोकळ जाले आता तू त्या नालायकाक आदित्याक वयर पावल तो मेलमण काळार आमचेर कोणाकच संशय ना कारण अनुष्का त्याक मेळना म्हण तेणी स्वताचो जीव वाटेलान घेतलो अशे पुरो लोक समजतले आणि तो हरामखोर शिवराम अनुष्काले मरणाचे धक्कान तो बी हे जग सोडतो कारण अनुष्का पहिलेच अर्ध मेल आसा आणि आदित्याचे मरणाच्या आघातान ते सुद्धा स्वर्गाची वाट पकडतले अनुष्का कितें जाल्यार इस्टेटीचो मालिक तो अश्वित पण जालो आणि अश्विताक वयर पावयचे पुरा बंदोबस्त हांवें केला कशें आसा मागेल प्लॅन चल ते पहिले आदित्याक खतम कर म्हणल्यार अशेंच न्ही दोस्त ते खडो वेळ लागतलो मागीर मास्टर मांड यूज करचे पडटले आणि तुका सावधान रावचे पडटले ह्या पैकी एक तरी शब्द भायर पडले आमकां दोगांकय जैलात वचचे पडटले अनुषा मार्च म्हणल्यार बोम्या मार्च सांगतली जैलाचे धमकी कोणा दितो ह्या आदित्याक जैलात घालचे सारखे अजून जेल बनयलेच ना मागेलो अपमानाचो बदलो घेल शिवाय मागेले मनात शांती ना साहेब सॉरी दोस्त 10 दिसा भितर आदित्याक वयर पावयता कोण माग पैशाच्या एक बाटली व्यवस्था शाबाश तो ऐसा आज सांजे पैसे आणि बाटली तुगेल अड्ड्यार हजर बरें येता हांव साहेब तू त्या वेदांता बर गद्दाराक कसो खावा अशें एक्टिंग करते आसा आणि तू सुद्धा मागेल एक्टिंगाक धोका खायला
मागे जीवनात सगळ्यात लोक ऍक्टिंग करतात असं दोस्ता. खर्च खरा खर्च खोटी म्हणजे काहीच करता. पण एक गोष्ट असू येते की तिथलं दुःख भी जाते यार. जिस पर की छत पर मरहम लगाने गए पर जिंदगी में सारा मुफ्त में हम मर गए यार. आधी जात खूप वाईट वाटतंय. पण अनुष्कान तरी आज करून दिशिले. अनुष्का पैक सगळे पैसे बसून आधार लावून पडलो आणि सगळी मायाची मोत आला. अरे अग्नीच्या फटा सापडला. क्षणात मनुष्य मोर घेऊन वर पावतात. अरे या माया चालात म्हणजे तडपडून तिचे आलाल कर मान देतात आणि मरणात मिठी मालिश करतात. आणि या मागील मी हात त्याच्यात जाऊच्या चालल्या आधी अशा मनातल्यान वाईट विचार कान उडे. आधी नवीन जीवनाची सुरुवात कर. चल उच्चा आम्ही मागील मनात कसत वाईट विचार ना चाहेल. पण इकडं वाईट जिंदगी हा नीच खालची जन्मा येईल मग. आणि माग चोरी केलं क्या झालं दुनिया है. आणि ही फक्त पैसा वाल्मिटी दुनिया. अरे हिंदू मनुष्यत्व किंमत ना निस्वार्थी प्रेमाची कदर ना. आणि हिंग पैसाच परमेश्वर जाऊन पडेल असा. आई आई हा किती चूक केलं मग. हा जन्म येईल त्यांना कचरा बुट्यात कित्यात सोड गे. कचरा बुट्यात कित्यात सोड गे आई. कित्यात सोड गेले असं कठोर शिक्षा मग कित्यात दिल गे आई. समाधान घे. आधी समाधान घे. चल उच्चा आम्ही